हाय हॅलो नमस्कार, मी संघवी राजवर्धन. गोमंतक डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. रोज आपण गोमंतकच्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्या दैनिकातल्या गोमंतक दैनिकातल्या थोडक्यात बातम्या आहेत त्यांचा आढावा घेत असतो. आज वेगवेगळ्या काय बातम्या आलेल्या आहेत त्या आपण पाहत असतो. तर जास्त न वेळ घालवता आपण सुरुवात करूयात. सध्या दाबोळी विमानतळ तसंच मोपाचं विमानतळ या दोन्ही विमानतळासंदर्भात मोठी चर्चा गोव्यात होतीये, कारण नवं मोपा विमानतळ येतंय आणि त्या मोपा विमानतळावरती नाव काय द्यायचं किंवा मोपाचं जर विमानतळ सुरू झालं तर दाबोळीचं भविष्य काय असणार आहे, अशा अनेक गोष्टी समोर येत आहेत आणि चर्चा होत आहेत. या संदर्भातल्या बातम्या आम्ही देतच असतो वेबसाईटच्या माध्यमातून, प्रिंटच्या माध्यमातून. तर नक्कीच तुम्ही त्या पूर्णपणे पाहायच्या असतील, वाचायच्या असतील तर तुम्ही दैनिक वाचा, तसंच आमच्या वेबसाईटला नक्की भेट द्या. काल पाहिलं तर मोपा विमानतळावर मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी भेट दिली आणि कशा पद्धतीनं मोपाचं जे काम आहे पूर्ण झालंय का ते पाहिलं. तर जवळपास 95% हे काम मोपा विमानतळाचं पूर्ण झालेलं आहे. 5% काम राहिलेलं आहे. तर यामध्ये सुशोभीकरण जे आहे तर ते राहिलेलं आहे आणि जे विमानतळ आत्ता आहे त्याचं विमानतळ नियंत्रण कक्ष आहे ते पूर्णपणे तयार झालंय, ते कार्यान्वित झालंय. तिथे आता काम करू शकतो आपण. तर एकूणच बेळगाव आणि कोल्हापूरचं जे विमानतळ आहे त्या वाहतुकीवर इथून नियंत्रण ठेवलं जाऊ शकतं आणि तशा पद्धतीचं आता काम या विमानतळावर होणार आहे. त्यामुळं दाबोळीचं भविष्य काय आणि मोपाला नाव काय द्यायचं, हा जो आता सध्या वाद गोव्यात सुरू आहे, त्याबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत नेमकं काय आहे की मोपाला नाव काय असावं, पर्रीकरांचं असावं की बांदोडकरांचं असावं? याबद्दल तुम्हाला काय वाटतं तर नक्की आम्हाला कॉमेंट करून आम्हाला कळवू शकता तुम्ही. मोपाचं जर उद्घाटन झालं तर उद्घाटनानंतर बाकीची जी कामं आहेत, रोडचं असेल, रिंग रोड असतील, तर या सगळ्यांचं काम पूर्ण होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी काल सांगितलंय. तसंच आपण पाहिलं तर गोव्यातल्या बऱ्याच शाळांमध्ये माध्यान्ह आहार जो होता तो बंद करण्यात आला होता आणि आता याचं कारण पाहिलं तर जे महागाई वाढती आहे, धान्यांची दरवाढ होतीये, यामुळं माध्यान्ह आहार शाळेला पुरवता येत नव्हता आणि अनेक शाळांमध्ये माध्यान्ह आहार बंद केला होता. तर यामुळं विद्यार्थ्यांचे हाल होत होते आणि केंद्रानं जर ही योजना आणली असेल तर त्यामध्ये दरवाढ करून सुद्धा आपण देऊ शकतो. या संदर्भात अनेकांनी आवाज उठवला, यामध्ये आप सुद्धा होतं. आणि आता सरकारीची जी तिजोरी आहे त्याच्यावरती आता अतिरिक्त 5 कोटींचा बोजा आपल्याला पाहायला मिळतो आणि एकूणच पुरवठदारांना आता खुश खबर आहे, कारण जे विद्यार्थी आहेत त्यांना आता आहार मिळणार आहे. कारण जे 5वी पर्यंतचे विद्यार्थी आहेत त्यांना 6 रुपये प्रमाणे आहार दिला जात होता, तो आता 8 रुपये करण्यात आलेला आहे आणि म्हणजे 2 रुपयाचा फरक आहे. आणि 8वीचे जे विद्यार्थी आहेत त्या 8वीच्या विद्यार्थ्यांना म्हणजे 8वी ते 10वी पर्यंतचे विद्यार्थी आहेत त्यांना 8 रुपयेवरून 10 रुपये याप्रमाणे दरवाढ केलेली आहे. त्यामुळं प्राथमिक शाळेमध्ये जे काही आहार दिला जातो माध्यान्ह आहार तो आता मिळणार आहे आणि 7 नोव्हेंबरपासून हा जो दरवाढीचा नियम आहे तो लागू होणार आहे. त्यामुळं पुन्हा शाळांमध्ये माध्यान्ह आहार सुरू होईल, ज्या ज्या शाळांमध्ये पूर्णपणे बंद केलं होतं. यामध्ये 60% आहे ते केंद्र सरकार पुरवठा करत होतं आणि राज्य सरकार आहे ते 40% हा खर्च जो आहे ते उचलत होतं. आणि राज्यात 109 पुरवठदार असून त्यापैकी 70% जणांनी करार केला होता आणि या दरवाढीमुळे जो काही अधिक भार पडलाय तो आता सरकारलाच उचलावा लागणार आहे. आणि एकूण आता शाळेत मात्र माध्यान्ह आहार 7 तारखेपासून सुरू होईल. आणखी महत्त्वाची बातमी म्हणजे की कला अकादमीचं नूतनीकरण सध्या सुरू आहे. मोठा विषय आहे गोव्यातला आणि आता इफ्फी सुद्धा येत आहे आणि इफ्फी 20 तारखेला सुरू होते आणि त्या अनुषंगानं कला आणि संस्कृती मंत्री गोविंद गावडे यांनी जे कला अकादमीचं नूतनीकरणाचं काम सुरू आहे हे सांगितलं होतं. पण जे मुख्य सभागृह आहे, जो मुख्य हॉल आहे जो की इफ्फीसाठी देणार असल्याचं त्यांनी मागच्या महिन्यात सांगितलं होतं एका प्रेस कॉन्फरन्समध्ये, पण अजून त्या सभागृहाचं काम पूर्ण झालेलं नाही. तसंच कला अकादमीचं अजून बरीचशी कामं बाकी आहेत, त्यामुळं ते काम जे आहे ते थांबलेलं आहे. आणि
इफ्फीसाठी हा हॉल जो देणार होते ते देणार नसल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र 8 डिसेंबरपर्यंत कला अकादमीचं लोकार्पण केलं जाणार असल्याचं सांगितलं आहे. आणि यामध्ये आपण पाहिलं तर जे आयुर्वेदिक आत्ता संस्था ओपन होतीये, तसंच कला अकादमीचं लोकार्पण आहे, तसंच जुवारीचा दुसऱ्या भागा म्हणजे जुवारीचा जो पूल आहे त्याचा दुसरा जो भाग आहे त्याचं सुद्धा ओपनिंग आहे. ते आपण परवाच्या बातमीत पाहिलं की ते एकत्रितपणे त्याचं लोकार्पण त्याचं उद्घाटन करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आणि यामध्ये मोदींची तारीख घेतली जाणार आहे, त्यांचा वेळ घेतला जाणार आहे आणि त्यानुसार हे उद्घाटन होणार आहे. त्यामुळं 8 डिसेंबरपर्यंत हे लोकार्पण होतंय की काय असं एकूण शंका व्यक्त केली जाते. गोव्यात आपण पाहतो की खाणी सुरू आहेत आणि खाणींच्याबद्दल बऱ्याच आता सध्या बंद आहेत, पण खाणींच्या बऱ्याच बातम्या येत असतात. तर आत्ता गोवा फॉरवर्डचे विजय सरदेसाई यांनी एक स्पष्टीकरण मागितलेलं आहे. गोव्याच्या खाणीत फक्त 260 दशलक्ष टन खनिज शिल्लक असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. आणि यावर मुख्यमंत्र्यांनी नेमकं बाकीचं खनिज कुठं गेलेलं आहे, जवळपास 1.74 अब्ज टन खनिज कुठं गेलं असा प्रश्न त्यांनी मुख्यमंत्र्यांना केला आणि या संदर्भातलं स्पष्टीकरण सुद्धा त्यांनी मागितलेलं आहे. गोव्यात आपण पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी नदीच्या काठावर बेकायदेशीर रेती उचलली जाते आणि बऱ्याच म्हणजे कुडतडेमध्ये आपण पाहिलं किंवा कुडतडे खुर्जेमध्ये पाहिलं किंवा शिरोड्यामध्ये पाहिलं, केपेमध्ये, तर या ठिकाणी बेकायदेशीर रेती उचलली जाते आणि यामध्ये स्थानिकांचा सुद्धा सहभाग आहे, तसंच अधिकाऱ्यांचा सुद्धा सहभाग असल्याचं समोर येतंय. त्यामुळे प्रशासन आता इकडे लक्ष देऊ नये. होड्या रात्री भरल्या जातात आणि होड्या भरून रात्रभर जुवारी नदीतून ही रेती काढली जाते. जवळपास 8.5 लाख रुपये रेती माफियांचं एका रात्रीचं उत्पन्न असतं. याच्याकडे सुद्धा जे काही उत्खनन होतंय आणि बेकायदा उत्खनन होतंय, पर्यावरणाचा ऱ्हास होतोय, विध्वंस होतोय, तर याकडे सरकारनं कशा पद्धतीनं पाहिलं पाहिजे आणि सरकारला जाग आणण्यासाठी कशा पद्धतीनं यावरती कारवाई करता येऊ शकते हे सुद्धा पाहिलं पाहिजे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? एकूणच पर्यावरणाच्या दृष्टीने असेल, कारण खोर्जे या गावात आपण पाहिलं तर गावामध्ये बरोबर असं आपण म्हटलं तर घरोघर ट्रक्स आहेत आणि त्यामुळं ट्रकसारखे तिकडे सुरू असतात रेती नेण्यासाठी किंवा बाकीच्या गोष्टी तिथं सध्या सुरू आहेत, ज्या काही आहेत त्या बेकायदेशीर आहेत. मग याकडे कोणाचं लक्ष आता आहे की नाही? शिरोडा गावात सुद्धा मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर रेती उपसा होते, तर याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. रात्री 12 नंतर हे काम सुरू होतं, पहाटे 4 पर्यंत हे काम सुरू राहतं आणि अनेकांची यामुळं झोपमोड सुद्धा होते. तर या संदर्भात नेमकी काय कारवाई करावी, सरकारनं कशा पद्धतीनं पावलं उचलावीत हे तुम्हाला वाटत असेल तर नक्की तुम्ही सांगू शकता. आणखी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे की डीएडचे जे उमेदवार आहेत, डीएड धारक जे आहेत, त्यांच्यासाठी ही बातमी आहे की जवळपास 88 शिक्षकांची भरती गोव्यात होतीये. सोमवारपासून म्हणजेच 7 तारखेपासून 9 तारखेपर्यंत ही भरती होणार आहे आणि यामध्ये जवळपास 88 कंत्राटी शिक्षकांची भरती केली जाणार आहे. जे डीएड धारक आहेत तेच यासाठी अर्ज करू शकतात, इंटरव्ह्यू देऊ शकतात. मात्र बीएडचे जे उमेदवार आहेत ते यासाठी पात्र नसल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळं शिक्षकी पेशामध्ये जे आता उमेदवार आहेत त्यांनी हालचाल करण्यास काहीच हरकत नाहीये. तसंच काल CBIनं मैडे इथं जवळपास 10,50,000 रुपयांचा ड्रग्ज जप्त केलेला आहे. मैडे बारदेश इथं पहाटे घराच्या मागच्या बाजूला ही धाड पडली. यामध्ये गांजाची झाडं आणि म्हणजे गांजाच्या झाडांची लागवड केलेली पाहायला मिळाली. तसंच गांजाची पावडर सुद्धा तिकडं मिळून आला. तर 10,50,000चा हा सगळा ड्रग्ज आहे तो जप्त केलेला आहे.
ज्या घरामध्ये हे सगळं जप्त केलं ते रवी नाईक यांचं घर आहे आणि पोलिसांनी त्यांना तात्काळ अटक केलेली आहे, जप्त करण्यात आलेलं आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत याची किंमत जवळपास 10,50,000 आहे. तर अशा काही ड्रग्सच्या बाबतीतल्या पण केसेस गोव्यात रोज घडताना दिसत आहेत. तसंच आता पर्यटन क्षेत्र वाढत आहे, पर्यटन गोव्यात सुरू झालेलं आहे, पर्यटकांची गर्दी गोव्यात होतीये. तर काल एका हॉटेलमध्ये म्हणजे अंजुना इथल्या एका हॉटेलमध्ये एका पर्यटकाचा जवळपास 8 लाख रुपयांचा मोबाईल तसंच कॅमेरा आणि तसंच सामान सुद्धा चोरीला गेल्याची एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. आणि ही घटना आहे ती 31 ऑक्टोबर रोजी घडली होती आणि 2 तारखेला म्हणजे 2 नोव्हेंबरला ही घटना पोलिसांमध्ये म्हणजे पोलीस ठाण्यात याची तक्रार करण्यात आली आहे. आणि एकूणच आपण पाहिलं तर आता पर्यटन वाढतं आहे देणं किंवा स्वतःकडे लक्ष देणं हे पण फार महत्त्वाचं आहे, आपल्या वस्तू सांभाळून ठेवणं. आज गोव्यातल्या आपण जाता जाता पेट्रोलच्या किमती पाहूयात. जागतिक बाजारात आता कच्च्या तेलाच्या किमती वाढलेल्या आहेत, त्यामुळे गोव्यातील पेट्रोल डिझेल दरात सुद्धा बदल झालेला आहे. गोव्याचा पेट्रोलचा दर आहे तो 97.90 रुपये आहे तर प्रति लिटर. तर डिझेलचा दर आहे 90.44 प्रति लिटर इतका आहे. या दरानं आता पेट्रोल विकलं जात आहे. तर ह्या काही आजच्या बातम्या होत्या ज्या माध्यमातून आपण बातम्यांचा थोडक्यात आढावा घेत असतो.